भूमी हक्क परिषदेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. जिल्ह्यातील सन 1990 पूर्वी गायरान जमिनीवरील अतिक्रमण धारकांना शेतीसाठी केलेली अतिक्रमणे नियमित करण्यात यावी, अतिक्रमण धारकांना कायम पट्टे देण्यात यावे, महसूल अधिनियमात सुधारणा करून शासनाने नव्याने शासन निर्णय काढावा यासह इतर मागण्यांसाठी हे भूमी हक्क परिषदेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण भूमी हक्क परिषद महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष KG शहा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. यामध्ये जिल्हाभर अतिक्रमण धारक शेतकरी सहभागी झाले आहेत. गोरगरीब नागरिकांसाठी उदरनिर्वाहासाठी शासनाच्या 1 लाख जमिनीवर अतिक्रमण करून शेती वहिती केली आहे. या शेतीवरच त्यांच्या कुटुंबियाचा उदरनिर्वाह चालतो. परंतु अद्यापही ही अतिक्रमणे नियमित करण्यात आली नसल्याने ही अतिक्रमणे नियमित करून त्यांना कायम पट्टे देण्यात यावे याकरिता शासन निर्णय काढावा. जिल्ह्यातील वनहक्के दावेदारांना ताब्यात असलेल्या वनजमिनी शेत मशागतीची कामे करण्यासाठी वन विभागाने अडवणूक करू नये यासह इतर मागण्या करण्यात आल्या आहेत. 9 मागण्यांच्या संदर्भामध्ये 25 स्त्री आणि 25 पुरुष असे एकूण मिळून 50 लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा 3रा दिवस असून महसूल आणि वन प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याने या उपोषण मंडपाला भेट देऊन ते उपोषणाच्या मागण्याच्या संदर्भात सविस्तर चर्चा संघटनेच्या शिष्टमंडळासोबत न केल्यामुळे आंदोलनामध्ये मोठा रोष या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1990 पूर्वीच्या ई क्लास जमिनीचे कायमपट्टे या ठिकाणी देण्यात यावे. वन विभागाच्या जमिनीवर ज्या अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण करून वन हक्क कायद्याप्रमाणे आपले दावे त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत आणि गेल्या 6 वर्षापासून ते दावे कलेक्टर ऑफिसमध्ये प्रलंबित आहे. जिल्हास्तरीय वन हक्क समितीने तातडीने त्याची बैठक लावून ते दावे त्या ठिकाणी निकाली काढून वन हक्क दावेदारांना न्याय द्यावा. मोताळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वन विभागाच्या आशीर्वादाने जिवंत हजारो झाडांची त्या ठिकाणी कत्तल केल्या जात आहे. एकीकडे 33 कोटी आणि 13 कोटी वृक्ष लागवड करण्यासाठी शासनाने करोडो रुपये त्या ठिकाणी खर्च केले, तर दुसरीकडे वन परिक्षेत्र अधिकारी मोताळा हे या ठिकाणी जिवंत झाडं कापणाऱ्या दलालांशी हात मिळवणी करून त्या ठिकाणी पर्यावरणाचा त्या ठिकाणी खूप मोठा नुकसान होत आहे. या संदर्भात वन आणि महसूल प्रशासनाने तत्काळ कारवाई करावी याकरिता हे उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात आले.